म्हणून तो वन मध्ये किती ऍड केलं आपला फोर मिळणार आहे और वन प्लस थ्री इक्वल टू फोर एंड फोर प्लस थ्री इक्वल टू सेवन सेवन प्लस थ्री इक्वल टू टेन नेक्स्ट वन इज मग टेन प्लस थ्री किती मिळणार आपल्याला थर्टीन थर्टीन प्लस थ्री सिक्सटीन लाइक बरोबर आहे. याप्रमाणे ही ऍक्टिव्हिटी जी आहे ती कम्प्लीट करायची आहे ती एम टी बॉक्सेसमध्ये. आणि इथं पण एम टी बॉक्स तुमचा आहे. नेक्स्ट इक्विपमेंट बघा. सेकंड वन सिक्स ट्वेल्व एटीन ट्वेंटी फोर हेअर इज एम टी बॉक्स. इथे हे तुमचे नंबर इन्क्रीज होत गेले का डिक्रीज होत गेले? सिक्स ट्वेल्व एटीन ट्वेंटी फोर इथं वाढत चाललंय, इन्क्रीज होत चाललंय. असेंडिंग ऑर्डर मध्ये आहे. मग इथे तुमचं काय होणार पहिल्यांदा सिक्स मध्ये किती ऍड केलं आपल्याला? ट्वेल्व म्हणतात सिक्स. परत ट्वेल्व मध्ये तुम्ही सिक्स ऍड केले एटीन बरोबरचा नंबर आहेच पा. एटीन मध्ये तुम्ही सिक्स ऍड केले ट्वेंटी फोर. मग इथं काय झालं इथं या एमटी बॉक्समध्ये पहिल्या ट्वेंटी फोर प्लस सिक्स एमटी बॉक्समध्ये थर्टी थर्टी प्लस सिक्स ही लास्ट एमटी बॉक्स आहे तुमचा थर्टी सिक्स असणार आहे. अँड सो इथं आपण थ्री ऍड केलं सिमिलर सेम नंबर थ्री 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 असं नाही थ्री केला इथं फोर केला इथं फाईव्ह केला असे वेगळे नंबर नाही. सगळ्या प्रत्येक आधीच्या प्रिव्हियस टर्ममध्ये आपण थ्री ऍड केले की आपल्याला नेक्स्ट टर्म जी आहे ती मिळते. फोर बाय थ्री ऍड केले सेवन, सेवन बाय थ्री ऍड केले टेन. याप्रमाणे तुम्हाला आधीच्या टर्ममध्ये थ्री आपण ऍड केले की नेक्स्ट टर्म जी आहे ती आपल्याला मिळते. इथं या एक सिक्वेन्समध्ये फर्स्ट टर्ममध्ये किंवा प्रिव्हियस टर्ममध्ये आपण सिक्स ऍड केले की नेक्स्ट टर्म जे आहे ते आपल्याला मिळते. त्याच्या पुढचं जे एक्झाम्पल जे आहे ते पाथस सिक्वेन्स तुमची एक्झाम्पल नंबर थ्री. थ्री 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 अँड थ्री चार थ्री दिले तरी एम टी बॉक्सेस तुमचे आहेत. चार एम टी बॉक्सेस दिलेले आहेत पा. नंबर तुमचा सेम आहे थ्री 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 बरोबर आहे. म्हणजे वाढ पण नाही आणि घट पण नाही बरोबर आहे. नंबर जे आहे ते वाढत पण नाही आणि कमी सुद्धा होत नाही. असा कोणता नंबर आहे की ज्यामुळे आपण ऍड केलं सबट्रॅक्ट केलं ते वाढत किंवा घट होत नाही? झिरो आहे बरोबर. झिरो आपण ऍड केला किंवा झिरो आपण सबट्रॅक्ट केला काहीच फरक पडत नाही. म्हणून इथे तुमचं येणार आहे थ्री प्लस झिरो इक्वल टू थ्री. अगेन थ्री प्लस झिरो इक्वल टू थ्री. अगेन थ्री प्लस झिरो इक्वल टू थ्री. हियर इज थ्री प्लस झिरो इक्वल टू थ्री. थ्री प्लस झिरो इक्वल टू थ्री. इथं सगळे तुमचे खालच्या याच्यामध्ये थ्री प्लस झिरो इथं थ्री प्लस झिरो थ्री प्लस झिरो थ्री प्लस झिरो आहे. पण इथे तुमचं थ्री प्लस झिरो येणार आहे, इथे थ्री प्लस झिरो आहे आणि वरती तुमचा थ्री थ्री हा नंबर जो आहे तो येणार आहे. म्हणजे इथं झिरो नंबर ॲड करून पुढचा जो नंबर आहे तो आपल्याला मिळतो. झिरो इज ऑल्सो अ वन नंबर. ती एक संख्या आहे. झिरो ही सुद्धा एक संख्या असते लक्षात ठेवा. सेटमध्ये पाहिला म्हणजे असं एम टी सेट म्हणतो त्यामध्ये झिरो सुद्धा असत नाही. पुन्हा रिकामा तो असतो बा सेटमध्ये. पुढचं एक्झाम्पल पहा. तिन्ही एक्झाम्पलमध्ये कुठला तरी नंबर ॲड केला सेम नंबर ॲड केला तेव्हा नेक्स्ट टर्म जी आहे ती आपल्याला मिळते प्रिव्हियस टर्ममध्ये. पण जर तुम्ही एक्झाम्पल नंबर फोर पाहिलं फोर्टीन सिक्सटीन सिक्स्टी फोर एम टी बॉक्स
अगेन एम्प्टी बॉक्स, एम्प्टी बॉक्स, एम्प्टी बॉक्स एंड एम्प्टी बॉक्स इनटू फोर। तर या ठिकाणी तुमचा नंबर आता ऐड केला बा, 14 प्लस 12 केल्यावर 16 मिळेल। ऍडिशन केलं आपलं 14 4 प्लस 12 आपण केलं की आपलं 16 मिळेल, पण पुढे आपण 12 ऐड केलं मिळेल नंबर 2 है का नाही। 16 मध्ये जर तुम्ही 12 ऐड केला तर 64 मिळणार नाही, सारखा नंबर ऐड करून तुम्हाला इथे मिळू शकत नाही, पुढची टर्म जी आहे ती मिळू शकणार नाही। पण 4 ला आपण 4 ने मल्टीप्लाय केलं, बरोबर आहे, 4 ला 4 ने मल्टीप्लाय केलं, 4 इनटू 4 किती मिळाला 16। पुन्हा या 16 चा नंबर त्याला आपण 4 ने मल्टीप्लाय केला, आपण 16 इनटू 4 64, 64 ला आपण 4 ने मल्टीप्लाय केलं 256। ओके, त्याला आता आपण 256 ला 4 ने मल्टीप्लाय करायचंय 1040। थोडं नीट करा, परत याला आपण 4 ने मल्टीप्लाय केलं किती येणार आहे 4168। याप्रमाणे हे नंबर जे आहे ते आपल्याला मिळतात। इथं 4 ने मल्टीप्लाय केल्यावर आपल्याला मिळत आहे सर, इथं आपण 0 ऍड केलता त्याच्या आधी जेव्हा 6 ऍड केलता त्याच्या फर्स्ट सिक्वेन्स मध्ये आपण 3 ऍड करू आपण ती टर्म आहे पुढची टर्म मिळवली होती, पण या ठिकाणी आपल्याला अशी कॉन्स्टंट टर्म न मिळवता कुठल्या तरी एखाद्या कॉन्स्टंट टर्म ने आपण मल्टीप्लाय केलं, म्हणजे इथं 4 ने मल्टीप्लाय टू इच टर्म 4 देन ऑब्टेन द नेक्स्ट टर्म। प्रिव्हियस टर्मला आपण 4 ने मल्टीप्लाय केलं की नेक्स्ट टर्म जी आहे ती आपल्याला मिळते, म्हणून या ठिकाणी आपण याप्रमाणे इथं 4 ने मल्टीप्लाय करू, लक्षात घ्या इथे ऍडिशन करून मिळणार नाही। अजून काही एक एक्झाम्पल आहेत पहा, एक्झाम्पल नंबर 5, सगळे ऍक्टिव्हिटी आपण घेणं गरजेचं आहे, त्याशिवाय अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय हे तुमचं एक्सप्लेन होऊ शकत नाही। एक्झाम्पल नंबर 5, -1, -1.5, -2, -2.5 and empty box and so on। आता हे नंबर वाढत चालले का कमी होत चालले, हे जे नंबर आहे ते वाढत चालले कमी होत चालले पहा, -1 is greater than -1.5। लक्षात जो नंबर दिसायला मोठा असतो निगेटिव्ह नंबरच्या बाबतीत, जो नंबर दिसायला मोठा असतो तो लहान असतो, म्हणजे जसं 1 and 1.5 म्हटलं आपण पॉझिटिव्ह साईन असतील तर 1.5 हा मोठा होतोय, पण निगेटिव्ह साईन यांना आहे म्हणून जो नंबर दिसायला मोठा असतो तो लहान असतो। -1.5 is greater than -2, -2 is greater than -2.5, हे तुमचे हे नंबर लहान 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 होत चालले लक्षात घ्या। तुमचे लहान कधी होणार आहे, नंबर सबट्रॅक्ट केल्यावरच, 10 मधून आपण 5 वजा केले तेव्हा 5 येणार आहे, 10 मध्ये 5 मिळवले तुमचे 15 होणार आहे, बरोबर आहे, 10 + 5 = 15 येईल, पण 10 - 5 तुम्ही केलं तर 5 येत आहे, मग तुमचे नंबर डिक्रीज होणार आहे। नंबर सबट्रॅक्ट केला पाहिजे, निगेटिव्ह नंबर त्याच्यात ऍड करावा लागेल, बरोबर आहे, मग कोणता निगेटिव्ह नंबर ऍड केला इथं -1 + -0.5 हा नंबर याच्यामध्ये ऍड केलेला आहे, -1 + -0.5 तेव्हा तुमचं -1.5, दोघांना सेम साईन आहे, बरोबर आहे, निगेटिव्ह निगेटिव्ह, त्यावेळेस काय करतो आपण ऍडिशन करतो, -1.5 येईल, पुन्हा -1.5 मध्ये +-0.5 ऍड करायचा, हा -1.5 आहे +-0.5 ऍड केला, पुन्हा तुमची ऍडिशन होणार, ही साईड मायनस तुमचं येईल, बरोबर आहे, -2 येते, तर 1.5 + 0.5 हे 2 ते होणार आहे। पुन्हा आपण या -2 मध्ये कोणता नंबर ऍड केला आपण -0.5, तुम्हाला हा नंबर मिळणार आहे -2.5, तर -2.5 मध्ये -0.5 हा नंबर तुम्ही ऍड केला कोणता मिळणार, मग 2.5 + 5.5 हे तुमचं 3 येणार आहे, पण दोघांना साईन निगेटिव्ह आहे म्हणजे -3 म्हणजे -3 असणार।
बरोबर आहे. म्हणजे इथं आपण पहिल्या एक्झाम्पल मध्ये प्लस थ्री ऍड केले, दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये प्लस सिक्स ऍड केले, या एक्झाम्पल मध्ये आपण तिसऱ्या एक्झाम्पल मध्ये आपण झिरो ऍड केला होता, इथं मल्टीप्लाय केलं आणि तुमचा निगेटिव्ह नंबर जो आहे तो आपण ऍड केलेला आहे. प्रिव्हियस टर्म मध्ये आपण निगेटिव्ह नंबर ऍड करून नेक्स्ट टर्म जी आहे ती आपण मिळवलेली आहे. आणि लास्ट एक्झाम्पल जे आहे ते तुमचं काय आहे, वन क्यू. सहावं एक्झाम्पल जे आहे ते वन क्यू, टू क्यू, थ्री क्यू अँड सो. पुढचं काय असणार आहे, फोर क्यूब, फाईव्ह क्यूब, याप्रमाणे असणार आहे. म्हणजे इथं आपल्याला नुसतं क्यूब करावं लागणार आहे, पण ही तुमचे जे आहे ती याप्रमाणे ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करून मिळू शकणार नाही किंवा मल्टीप्लाय करून मिळू शकणार नाही. बरोबर आहे, इथपर्यंत सगळ्यांचं लिहून झालं आहे तुमचं सिक्वेन्स. वन टू थ्री अँड फाईव्ह आर द सिमिलरिटी इज दॅट नेक्स्ट टर्म इज ऑब्टेन बाय ॲडिंग अ पर्टिक्युलर नंबर टू द प्रिव्हियस नंबर. ईच ऑफ दीज सिक्वेन्सेस इज कॉल्ड अँड ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन. म्हणजे सिक्वेन्स तुमची वन टू थ्री अँड फाईव्ह इज अँड ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन आणि सिक्वेन्स फोर इज जॉमेट्रिक प्रोग्रेशन. कारण तिथं आपला मल्टीप्लाय करून तो नंबर मिळतो आहे. बट सिक्वेन्स सिक्स इज नॉट, इज नायदर ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन नॉर जॉमेट्रिक प्रोग्रेशन. ती तुमची अंकगणित श्रेणी पण नाही आणि जॉमेट्रिक प्रोग्रेशनसुद्धा नाही. आपला जो टॉपिक आहे, आपलं मेन चॅप्टरचं नाव आहे, तेच आपलं घ्यायचं आहे, ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन. ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन शॉर्ट फॉर्ममध्ये ए पी असं म्हटलं तर लक्षात ठेवा. काही काही तुम्हाला ए पी हा शब्द येईल. ए पी म्हणजे काय, तर ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन, नॉट अ आंध्र प्रदेश. तर काही सिक्वेन्स पण आपण दिलेले आहेत त्यांचा आपण विचार करूया. पा फर्स्ट वन हंड्रेड, सेवन्टी, फोर्टी, टेन अँड सो. सिक्वेन्स तुमची वाढत चालली, कमी होत चालली, कमी कमी होत, कमी कधी होणार आहे, नंबर सबट्रॅक्ट केल्यावरच. बरोबर आहे, की आपण ज्यावेळेस एखादी संख्या वजा करतो, एखादी संख्या आपण मायनस करतो, त्यावेळेस संख्या तुमच्या लहान लहान होत होतं. कोणती संख्या मायनस झाली इथं, एखाद्या थर्टी हा नंबर तुमचा मायनस केल्यावर तुम्हाला मिळतं. म्हणजे तुमचा ॲडिशन करताना कोणती करायला याच्यामध्ये मायनस थर्टी. समजायचं आपण काय केलं होतं, प्लस मायनस झिरो पॉईंट फाईव्ह केलं होतं. तसं इथं तुम्हाला ऑप्टेन करायचं आहे, तुमचे टर्म मिळवायचे आहे. म्हणून हंड्रेडमध्ये आपण हंड्रेड प्लस मायनस थर्टी आहे आणि नेक्स्ट टर्म आपण किती मिळणार आहे, सेवन्टी. पुन्हा सेवन्टीमध्ये मायनस थर्टी आपण ॲड केले. तुमचा हा प्लस आहे, हा मायनस आहे. प्लस मायनस काय होतं आहे, सबट्रॅक्शन. आणि जो बिगर नंबर असतो त्याचा साईन ॲन्सरला येतो. सेवन्टी नंबर बिगर आहे, मोठा आहे, त्याचा तुमचं प्लस ॲन्सरला येणार आहे. पुन्हा तुमचं फोर्टी प्लस मायनस थर्टी ॲन्सर कोण मिळणार आहे, टेन. पुन्हा तुमचं टेन प्लस मायनस थर्टी ॲन्सर येणार आहे तुमचं मायनस ट्वेंटी. मायनस ट्वेंटी प्लस मायनस थर्टी कोणतं ॲन्सर येणार आहे, मायनस फिफ्टी. सेम साईन, मायनस मायनस साईन असलं काय होतं, ॲडिशन आपण करतो. म्हणून ट्वेंटी प्लस थर्टी फिफ्टी होईल. दोघांना साईन निगेटिव्ह आहे म्हणून ते निगेटिव्ह फिफ्टी येतील. इथं टेन प्लस आहे, थर्टी मायनस आहे. बरोबर आहे, म्हणून बिगर नंबरमधला स्मॉलर नंबर तुमचा सपरेट करायचा. म्हणून थर्टी मायनस टेन तुमचं ट्वेंटी येईल. पण जो बिगर नंबरचा साईन कोणतं आहे, आपलं मायनस आहे. म्हणून साईन येण्याचं मायनस साईन, जो बिगर नंबरचा साईन आन्सर द्यायचं असतं, म्हणजे मायनस ट्वेंटी येतं आहे. म्हणून याप्रमाणे नेक्स्ट आपल्या पेजवरती तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी करायला दिलेली आहे. म्हणजे तुमचं मायनस ट्वेंटी आणि मायनस फिफ्टीला एम्प्टी बॉक्स करायचा. म्हणजे इथं तुमचा मायनस नंबर जो आहे, निगेटिव्ह नंबर जो आहे, तो आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे. पुढची तुमची आहे सेकंड वन, मायनस सेवन, मायनस फोर, मायनस वन, प्लस टू अँड सो. आता हे वाढत चाललं, कमी होत चाललं आहे.
प्लस टू वाला मैं नक्की वाढत चालले लक्षात घ्या. आधी निगेटिव्ह नंबर होता, नंतर तो काय होता तुमचा नवीन नंबर लहान लहान दिसतोय निगेटिव्ह पर्यंत, इथे नंबर मोठे होत चालले, नंतर पहिला नंबर आला म्हणजे हे तुमचं वाढत चाललेलं आहे. कोणता नंबर ऍड केला मिळणार हे निगेटिव्ह नंबर ऍड करायचं का पॉझिटिव्ह नंबर ऍड करायचं, कोणता ऍड करायचोय -7. -7 मध्ये आपण +3 ऍड केले, 7 - 3 किती येणार आहे, 7 - 3 केलं किती येणार आन्सर 4 येणार, आणि 7 ला साईड तुमचं निगेटिव्ह आहे, हे तुमचं निगेटिव्ह 4 येतील. आता तीन साईड आपण घेऊया, परत तुमचं -4 मध्ये 3 ऍड केला आपण, काय म्हणणार आहे -1. 4 - 3 करायचं, 4 ला साईड निगेटिव्ह आहे, ते निगेटिव्ह तुमचं 1 येणार आहे. नंतर परत -1 मध्ये 3 ऍड केली आपण, काय म्हणाले आता इथं 3 - 1 का 3 नंबर मोठा आहे, 1 नंबर तुमचा लहान आहे, 3 - 1 केलं 2 येईल, 3 ला साईन कोणतं आहे पॉझिटिव्ह, पुन्हा यांचं तुमचं पॉझिटिव्ह आलं का इथपर्यंत जे दिलेलं आहे त्याप्रमाणे हे 3 आपण ऍड करत चाललोय. त्याच्या पुढची टर्म आपण कोणती राहतो मग 2 + 3 कोणतं मिळालं आपला 5. अजून आपण एक ऍड करायचं आणि नंतर 5 मध्ये आपण 3 ऍड केले आपलं काय म्हणणार आहे 8. याप्रमाणे इथं तुमचा निगेटिव्ह नंबर ऍड केल्यावर पुढच्या टर्म आपल्याला मिळतात. प्रिव्हियस टर्म निगेटिव्ह नंबर ऍड केला, -30 ऍड केला, पुढचा टर्म मिळतोय. तुमचं या प्रिव्हियस टर्म मध्ये आपण पॉझिटिव्ह नंबर 3 ऍड केला की नेक्स्ट टर्म जी आहे ती आपल्याला मिळते. याप्रमाणे हे तुमचं आहे. आणि लास्ट जे आहे त्यामध्ये जर पाहिलं तुम्ही सगळं तुमचं 4 आहे पा, फॉर एक्झाम्पल मध्ये 4 4 4 अँड सो ऑन. 4 मध्ये कोणता नंबर ऍड करायचा 0 4, परत 4 मध्ये 0 याचप्रमाणे अँड सो ऑन. म्हणजे आपल्याला एक तर निगेटिव्ह नंबर ऍड करावा लागेल किंवा पॉझिटिव्ह नंबर ऍड करावा लागेल किंवा कधी कधी 0 नंबर ही ऍड करून आपला नेक्स्ट टर्म जी आहे ती मिळते. लिहून द्या पटकन एवढं, इफ द कॉमन डिफरन्स बिटवीन टू कॉन्स्टंट टर्म इज कॉन्स्टंट देन इट इज कॉल्ड द कॉमन डिफरन्स अँड इज जनरली डिनोटेड बाय लेटर डी. स्मॉल अक्षर जे आहे ते वापरायचं, डी म्हणजे तुमचा कॉमन डिफरन्स. In the given sequence, if the difference between two consecutive terms, tn plus 1 minus tn, if the difference between two consecutive terms in bracket tn plus 1 minus tn bracket complete is equal to constant, then the sequence is called arithmetic progression in bracket short form mode AP. तुमचं डी इक्वल टू हा फॉर्म्युला तुम्ही मिळणार आहे d = tn + 1 - tn. हा डी काढण्याचा फॉर्म्युला आहे. पुढच्या टर्म मधून मागची टर्म जी आहे ती सबट्रॅक्ट करायची आहे नेक्स्ट टर्म मधून आधीची प्रिव्हियस टर्म मायनस केली. कोणत्याही कॉन्जिक्युटिव्ह टर्म घ्यायच्या नाही तर एकदम पहिली घेतली डायरेक्ट शेवटची घेतली असं चालणार नाही. कॉन्जिक्युटिव्ह टर्म सलग येणाऱ्या टर्म ज्या आहे त्यांचाच विचार करायचा आहे. खाली लिहा मात्र इन अँड ए पी इफ फर्स्ट टर्म इज डिनोटेड बाय ए, फर्स्ट टर्म इज डिनोटेड बाय स्मॉल लेटर ए अँड कॉमन डिफरन्स इज डी देन फर्स्ट टर्म टी वन इक्वल टू ए
T2 इक्वल टू A प्लस बी, T3 इक्वल टू T2 मध्ये तुमचा डी ऐड करायचा, T2 मीन्स तुमचं काय येईल A प्लस डी आहे, प्लस डी होईल A प्लस 2D। T4 आपण काढला तर T4 काढताना T3 मध्ये डी ऐड करायचा, म्हणून T3 तुमचा आहे A प्लस 2D प्लस डी, हे तुमचं काय A प्लस 3D। डायरेक्ट म्हणून इथं बघितलं तर 2 असता इथं 1 आहे डी, इथं 3 असताना डी किती आहे 2D आहे, इथं 4 असताना इथं 3D आहे, मग T5 असताना काय होता A प्लस 4D। एक नाही कमी जी टर्म आहे त्यापेक्षा एकने डीची डीला मल्टिप्लाय करून तो नंबर कमी घ्यायचा आहे। इथं डीला 1 ने मल्टिप्लाय केलं, डीला 2 ने मल्टिप्लाय केलं, इथं 3 ने, इथं 4 ने, इथं 5 आहे आणि इथं 4, इथं 4 आहे, इथं 3, इथं 3 आहे, इथं 2, या प्रमाण लक्षात ठेवा, हे चुकणार नाही। आणि म्हणून तुम्हाला अरिथमेटिक प्रोग्रेशन कोणती मिळणार आहे, मग हेन्स फर्स्ट टर्म इज ए, ए प्लस डी, ए प्लस 2D, ए प्लस 3D अँड सो ऑन, इज द अरिथमेटिक प्रोग्रेशन, is the arithmetic progression. First term is A and common difference B. असे तुम्हाला ही arithmetic progression जी आहे ती मिळणार आहे। मग आधी काय करायचं, फर्स्ट राईट टर्म्स नंबर T1 = 2, T2 = 4, T3 = 6 and T4 = 8. First find T2 minus T1 हा डिफरन्स जो आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे। T2 किती आहे 4 minus T1 is 2 equal to 2, सेकंड डिफरन्स मला फाइंड करायचा आहे। नेक्स्ट टर्म तुमची T3 आहे, म्हणून T3 minus T2, प्रीवियस टर्म ही T2 आहे आपली, मग 6 minus 4 is 2, थर्ड डिफरन्स जो आहे तो T4 minus T3 करायचा आहे, म्हणून 8 minus 6 is 2। याप्रमाणे हे आपल्याला मिळणार आहे। मग कॉमन डिफरन्स जो आहे, आपण डिफरन्स जो काढला आहे हा डिफरन्स इक्वल आलाय का, 2 2 2, बरोबर आहे, हा डिफरन्स सुद्धा कसा इक्वल आहे, इक्वल आहे म्हणजे तो कॉन्स्टंट आहे, आणि कॉन्स्टंट आहे म्हणून गिवन सिक्वेन्स इज अन अरिथमेटिक प्रोग्रेशन। यामध्ये एक जरी संख्या तुमची वेगळी आली असती, 3 4 वगैरे अशी एक संख्या वेगळी आली असती किंवा निगेटिव्ह नंबर आला असता, तर त्यावेळेस ती तुमची सिक्वेन्स अरिथमेटिक प्रोग्रेशन होऊ शकत नाही। म्हणून कॉमन डिफरन्स D = 2 इज कॉन्स्टंट इन दिस सिक्वेन्स, द कॉमन डिफरन्स डी ज्याला म्हणतो आपण, तो तुमचा 2 आलेला आहे आणि तो कसा आहे कॉन्स्टंट आहे, इक्वल आहे, सेम आहे, म्हणून द गिवन सिक्वेन्स इज अन AP। यामध्ये तुमचं कॉमन डिफरन्सची व्हॅल्यू काढायची ती पण निघाली, AP आहे की नाही हे पण आपण लगेच सांगितलंय। फक्त लिहून काढायचं आपण आधी, म्हणजे जे दिलंय त्यांचं पण डिफरन्स घ्यायचा। फर्स्ट डिफरन्स इज T2 - T1, T2 - T1 = 0.33 -0.3, ही सबट्रॅक्शन किती येणार आपली 0.33 - 0.33 मीन्स 30 करायचं, पुढे 0 वाढवलं काय बिघडत नाही, नॉन झिरो नंबर त्यांचा 3 3 तुमचा येईल 3 - 3 0 या प्रमाणे।
नेक्स्ट डिफरेंस जो है तो टी थ्री माइनस टी टू है 0.333 माइनस 0.33 ये हा तुम 333 है हा तो 330 है कितना तुम 0.003 आई का सेम इथ हा डिफरन्स अगर एक जीरो है दोन जीरो है लक्ष्य घया तीन अगर इतने एक है तो दोन है ये डिफरन्स सारखा नहीं वजाबाकी सारखी नहीं टी टू माइनस टी वन इज नॉट इक्वल टू टी थ्री माइनस टी टू थ्री तो इक्वल ये नहीं इक्वल ज्यास नाइच दिस सिक्वेन्स डिफरन्स बिट्वीन टू कॉन्जिक्यूटिव टर्म्स इज नॉट कॉन्स्टंट देन दिस सिक्वेन्स इज नॉट एन ए पी इन दिस सिक्वेन्स डिफरन्स बिट्वीन टू कॉन्जिक्यूटिव टर्म्स इज नॉट कॉन्स्टंट ये वाक्य लिहाय इन दिस सिक्वेन्स डिफरन्स बिट्वीन टू कॉन्जिक्यूटिव टर्म्स इज नॉट कॉन्स्टंट is not constant hence this sequence is not an AP this sequence is not an AP ही तुमची AP नहीं